आदिवासी समाजातील सचिनच्या उपचारासाठी आमदार संतोष बांगर यांची मदत. हिंगोली जिल्ह्यातील कुंभारवाडी येथील गरीब आदिवासी कुटुंबातील सचिन मोधे यास लिव्हरचा आजार झाला असून मोलमजुरी करून खाणारे सचिनचे वडील कोंडबा मोधे यांच्याकडे उपचारासाठी पैसे नव्हते. त्यांनी तात्काळ कळमनुरीचे आमदार संतोष बांगर यांची भेट घेतली. यावेळी आमदार बांगर यांनी दवाखान्यात उपचारासाठी लागणारा सर्व खर्च देऊन त्यांना छत्रपती संभाजीनगर येथील दवाखान्यात पाठवले. बेधडक 24 तास न्यूज नेटवर्कसाठी मुख्य संपादक गोपाल सातपुते. काय झालं होतं, कोणत्या गावचं काय? दादा, कुंभारवाडी तरीका चापणार होते, कॉलेजी कुंभारवाडी तरीका चापणार होते. कुठे कुठे? कुंभारवाडी चापणार, कुंभारवाडी कुंभारवाडी गावचे आहेत पैसे. आमच्या गावातील ह्यात कोंडबा महादू मोधे यांचा मुलगा आहे, आणि नाही यांचा मुलगा कोंडबा महादू मोधे यांचा मुलगा आहे. बरेच एक महिन्यापासून दादा कसं आहे, कुटुंब एकदम असं गरीब घराण्यातलं आहे, कारण मोलमजुरी करून खाणारी माणसं आहेत. एक गुंठ्याभरात जमीनसुद्धा नाही त्यांना. त्यांनी सोयाबीनची गुत्ती घेतली होती, आणि तेच करता करता अचानक त्याचा मुलगा बिमार पडला. बिमार पडल्यानंतर आम्ही काय केलं, सुरुवातीला असा कळमला दाखवलं, पण तिथं त्यांना सांगितलं की ताबडतोब तुम्ही लक्ष्मी केअर किंवा एखाद्या चांगल्या जिल्ह्याच्या ठिकाणी या, कारण आपल्या दवाखान्यात ती सुविधा नाही आहे. तिथं लक्ष्मी केअरनंतर आल्यानंतर आम्ही तिथं तपासणी केली, 2-3 दिवस ठेवलं. डॉक्टरनं सांगितलं की बाबा इथून पुढं इथं पण तुमच्या मुलाचा इलाज होऊ शकत नाही, कारण तुमच्या मुलाचं देखील थोडं जास्त वाढलं आहे. तुम्ही काय करा, इथून पुढे नांदीला हलवा. पण यांची जरा परिस्थिती थोडी हलाकीची होती, म्हणून त्यांनी काय केलं, तिथून तरी पण मी सोबत गेलो, काही थोडीफार इकडून मदत देईल ती. दादाच्या कानावर मी तशी संतोष दादा बांगरच्या कानावर मी गोष्ट टाकली होती अशी की दादा असा असा आमच्यावरचा पेशंट आहे, आणि खूप गरीब घराण्यातला आहे. दादांनी सांगितलं होतं की तुम्ही काय करा, नांदेडला तुम्ही पोहोच ती करा, त्यानंतर आपण काय माझ्याकडून जी मदत होईल त्यांच्यासाठी, गोरगरीब कुटुंबासाठी होईल, ती माझ्या परिस्थिती मी तुम्हाला द्यायला तयार आहे. त्यानंतर आम्ही दादा विष्णुपुरी म्हणून या सरकारी दवाखान्यात गेलं, कारण त्यांची परिस्थिती इतकी हलाकीची होती की पैसे लावायला तयारच नव्हतं, म्हणजे काहीच नव्हतं. एकदम त्यांचं इकडं पैसा पूर्ण देऊन पूर्ण संपला होता. त्यानंतर आम्ही त्यांना तिथून लक्ष 1-15 दिवस इलाज केला. त्यानंतर पुन्हा आम्ही दादाला भेटायलो की दादा इथून पुढे त्यांनी डॉक्टरनं सांगितलं की त्यांना मुंबईला न्यावं लागते, आणि मुंबईला नेण्यासाठी यांच्याकडे आता काहीही आमच्याकडे परिस्थिती यांची हलाकीची असल्यामुळे 1 रुपयासुद्धा नाही आहे. दादा म्हटले माझ्या परीनं, आम्ही ज्यावेळेस महादेव त्यांना दादांना सांगितलं मी महादेवाच्या मंदिरापाशी आहे, तुम्ही या असं असं, आणि ते गाडी घेऊन आमच्या गावातले आले सर्वजण. दादा म्हटले मी माझ्या परीनं जे काही होईल या लेकरासाठी, जेवढं काय माझ्या हस्ते होईल तेवढे मी आर्थिक मदत करेल, तुम्ही माझ्या याच्यावर दवाखान्यात न्या, आणि ते गेल्यानंतर मला कॉल करा. या प्रकारे आम्हाला दादांनी खूप चांगल्या प्रकारे मदत केली आहे, तरी आम्ही दादाचे खूप आभारी आहे. दादा